समूहाच पाटकर वर्दे कॉलेज कुडाळ. आर कोर्सेस: BSc in Hospitality Studies, Diploma in Hotel Management, Craft course in Cookery, Bakery and Confectionery, Craft course in Food and Beverage Service and Accommodation Management, and Masters in Tourism and Travels Management. Our achievement: A+ grade by NAC and 100% placement guarantee. Our campus: Health Retreat Resort, समर्थ सृष्टी नगर, कुडाळ वेंगुर्ला रोड, पिंगोळी, कुडाळ 416528. ऑफिस ॲड्रेस: कुडाळ सावंतवाडी रोड, अपोजिट SRM कॉलेज, कुडाळ. कॉन्टॅक्ट नंबर 023-6222-1682 और 9764809669. कालच्या मुसळधार पावसानंतर आज रायगड जिल्ह्यात पावसाचा जोर खूपच कमी झालाय. जिथं पुराचा धोका होता त्या महाड पोलादपूर परिसरात परिस्थिती सामान्य आहे. महाडच्या दस्तुरी नाक्यावरील पाणी ओसरलंय. आकाशात काळ्या ढगांची दाटी झाली आहे. रायगड जिल्ह्याच्या सर्वच भागात अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत आहेत. नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली असली तरी त्या इशारा पातळीच्या खालून वाहत आहेत. मात्र हवामान खात्यानं पुढील 4 दिवस रायगड जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट कायम ठेवलाय. सर्व यंत्रणा सज्ज आहेत. महाडमध्ये NDRFची टीम तैनात आहे. दरडी कोसळणं किंवा पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता लक्षात घेऊन जवळपास 1400 नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलंय. काल झालेल्या मुसळधार पावसामुळे महाडजवळ डोंगरात वसलेल्या गांधारपाले गावात पाणी झालं होतं. मुंबई गोवा महामार्गाचं रुंदीकरण करताना मोरीचं काम चुकीच्या पद्धतीने करण्यात आलंय. त्यामुळे डोंगरातून नैसर्गिक नाल्याद्वारे येणारं पाणी खाली वाहून न जाता उलटं फिरतंय. त्यामुळेच गावात पाणी शिरल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.